हॅलो मित्रांनो, एका श्रीमंत हिरे व्यापारी असलेल्या व्यक्तीच्या घरात उंदराचा सुळसुळ झाला होता नुसता. काय केलं उंदरा त्रास कमी होत नव्हता. एकदा तर एका उंदराने एक हिरा गिळा, परंतु इतक्या उंदरापैकी कोणी हिरा गिळा हे शोधणं कठीण काम होतं. त्यासाठी त्यानं एका व्यक्तीला उंदीर मारून हिरा शोधून देण्याचं काम सांगितलं. ज्या व्यक्तीला उंदीर मारण्यासाठी बोलवलं आहे तो हिरे व्यापाऱ्याच्या घरी आला. तो म्हणून जेव्हा घरी आला तेव्हा घरातील सर्व उंदीर घोळका करून एकमेकावर उड्या मारत खेळत होते. तर एक उंदीर या सर्वांपेक्षा एकटाच दूर वेगळा बसला होता. शिकाऱ्याने त्या उंदराला पकडलं आणि त्याच्या पोटातून हिरा काढला. अवघड असणारी ही गोष्ट त्या शिकाऱ्याने काही वेळातच पूर्ण केली. हे पाहून त्या हिरे व्यापाऱ्याला आश्चर्य वाटलं. त्याने त्या शिकाऱ्याला न राहून याविषयी विचारणा केली. तुम्ही इतक्या उंदरातून ज्यानं हिरा गिळलाय त्याच उंदराला कसं काय पकडलं? शिकाऱ्यानं उत्तर दिलं की खूप सोपं काम होतं. जेव्हा मूर्ख अचानक श्रीमंत होतो तेव्हा तो इतरांशी संपर्क तोडतो. मित्रांनो, या कथेतून बोध काय होतो बरं? या काळात आपण खूप संघर्ष करत आहोत. आता कोरोना व्हायरसमुळे लोकांच्या हाताला काम नाही, ज्याचं हातावर पोट आहे असे सगळेच दोन वेळच्या जेवणाच्या चिंतेत आहे. अशा काळात ज्याच्याजवळ भरपूर आहे असे आपल्याला या लोकांचं काहीच देणं घेणं नाही या आविर्भावात सगळ्यापासून लांब या उंदरासारखे बसून आहेत. खरं तर आपल्याला गरज आहे की आपल्याला शक्य होईल तेवढ्या लोकांची आपण मदत करावी. आपल्या आसपास कोणीही उपाशी राहू नये हे पाहावं. कारण हे संकट फक्त काही लोकांवर नसून हे संकट अखंड मानवजातीवर आहे. तेव्हा धन, संपत्ती, दौलत, ऐश्वर, नाव सगळं काही कमवा, पण आपण ज्या समाजात वाढलो, जगलो, मोठे झालो त्या समाजाचं काहीतरी देणं लागतो. आपण या समाजामुळेच मोठे झालो हे कधीच विसरू नका. तेव्हा मित्रांनो, लागा कामाला. कोरोनापासून वाचण्यासाठी आपल्याला एकजुटीने काम करावंच लागेल, तरच आपला विजय निश्चित आहे आणि आपल्याबरोबर आपल्या देशाचा, भारत देशाचा विजयही निश्चित आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. माझे चॅनल हो की मोरो सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. त्यांना काय होईल तर तुम्ही सगळ्यात अगोदर माझे व्हिडिओ पाहू शकाल. तोपर्यंत थँक्यू अँड बी पॉझिटिव्ह.